विश्व 24 न्यूज हर पल आपके साथ। नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज। अंबड जिल्हा जालना येथे आज सकाळी 7:30 वाजता हॉटेल व्यावसायिक मारुती देवराव शिंदे हे आपल्या हॉटेलच्या पाठीमागे सरकारी दवाखान्याच्या पूर्व गेटच्या बाजूस काटेरी झुडपात लघुसंख्येसाठी गेले असता तेथे बाळाचा रडण्याचा आवाज आला। तेथे नवजात बालक दिसून आले। जवळच काही व्यक्ती अंशीराम लांडे व शहाजी कांबळे यांना बोलावून घेऊन हे बालक मारुती शिंदे यांनी तेथील सरकारी दवाखान्यात दाखल केले। डॉक्टर मंगल पवार यांनी सदरची घटना अंबड पोलीस स्टेशन येथे कळवून पुढील कायदेशीर कारवाईची विनंती केली। त्या नवजात बालकाचा जीव जावा म्हणून त्या निष्पाप बालकास काटेरी झुडपात अज्ञात व्यक्तीने उघड्यावर टाकून दिले, याची माहिती चाइल्डलाईनचे संतोष दाभाडे साहेब यांना मिळाली। ते अंबड येथे जाऊन त्या बालकास जालना जिल्हा स्त्री रुग्णालय येथे 108 ॲम्ब्युलन्सने दाखल केले। त्या नवजात बालकाची तब्येत ही स्थिर असून त्यास ICU मध्ये भरती केले आहे। ते नवजात पालक हे पुरुष जातीचे आहे। ही घटना अतिशय दुर्दैवी आहे। आई नावाला कलंक लावणारी आहे। त्यावेळेस बाल कल्याण समितीचे अध्यक्ष श्री एकनाथ राऊत साहेब उपस्थित होते, तसेच त्यांचे कर्मचारी व अधिकारी हे व डॉक्टर जिल्हा स्त्री रुग्णालय येथे चाइल्डलाईनचे संतोष दाभाडे व त्यांच्या मदतीस सचिन दांडगे हे देखील उपस्थित होते। धन्यवाद। नाव सांगा आणि एकंदरीत काय घटना आहे आणि हे अजून बच्चू आपल्या स्त्री रुग्णालय इथे आपण आणलाय, काय घटना आहे नेमकी? माझं नाव एकनाथ राऊत, अध्यक्ष बाल कल्याण समिती जालना। मला सकाळी 7:30 वाजता फोन आला होता अंबड BSC मधून प्राथमिक आरोग्य केंद्र अंबड या ठिकाणी की एक अबँडन बाळ म्हणजे सोडून दिलेलं बाळ सापडलं। मी लगेच चाइल्डलाईन या संस्थेला मी कळवलं की जे चाइल्डलाईनचे समन्वयक संतोष दाभाडे तात्काळ विलंब न लावता अंबड पोलीस स्टेशन आणि PSCला धावती भेट घेतली आणि तिथल्या जे बाळ आहे त्या बाळाची काळजी संरक्षण करण्यासाठी अंबड PSC दवाखान्यात दाखल केलं। बाळाची तब्येत ठणठणीत आहे। बाळ हे अज्ञात व्यक्तीकडून काटेरी झुडपामध्ये सापडलं, परंतु ते काटेरी झुडपात असताना त्याची काळजी आणि संरक्षण करणं हे बाल कल्याण समिती, जिल्हा प्रशासन, जिल्हा बाल संरक्षण समिती आणि चाइल्डलाईन यांचं कर्तव्य असून बाळ आम्ही सुरक्षित केलं। बाळाची योग्य ती कारवाई करून पोलीस स्टेशनला नोंद करून बाळ आज आपल्याला स्त्री रुग्णालय या ठिकाणी आम्ही दाखल केलं। त्याची पुढची प्रोसेस करून बाळ हे आपल्याला काळजी आणि संरक्षणासाठी जे बालन्याय अधिनियम 2015 नुसार आपल्याला काळजी आणि संरक्षणासाठी बाल शिशुगृहात दाखल करणं आवश्यक असतं। त्या शिशुगृहात दाखल केल्यानंतर त्या बाळाची काळजी आणि संरक्षण ही संपूर्ण जबाबदारी प्रशासनाच्या वतीने घेण्यात येईल आणि बाळ सुखरूप करण्यात येईल, माता पालक यांचा शोध घेण्यात येईल। जर 60 दिवसानंतर माता पालक यांचा शोध लागला नाही तर बाल कल्याण समिती त्याला दत्तक प्रक्रियासाठी रेफर करत आणि बाळ हे दत्तक प्रक्रियासाठी मुक्त करण्यात येईल। प्रशासनाच्या वतीने माझे जालना जिल्ह्यातील सर्व जनतेला, सर्व नागरिकांना, माता पालकांना अशी विनंती आहे की नको असलेले बाळ जर आपल्याला नको असेल तर बाल कल्याण समिती जालना शासकीय निरीक्षण गृह या ठिकाणी संपर्क करा। रीतसर जे दत्तक प्रक्रिया आहे कारा गाईडलाईननुसार त्यांना आपण मदत करू आणि बाळाचं काळजी आणि संरक्षणाची पूर्ण आम्ही जालना जिल्ह्यात घेत आहोत। बाल कल्याण समिती जालना। राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।